भारतात रोज किती अन्न वाया जाते? अन्न वाया जाते हे आपल्याला पण माहित आहे, परंतु किती जाते आणि अन्न वाया न जाऊ देणे त्यावर काही उपाय आतापर्यंत भारतीयांनी केले आहेत का? आता मी हे म्हटले की अन्न वाया जाते, तर आजचा जो आपला टॉपिक आहे त्याच अन्नाशी रिलेटेड आहे। एक महत्त्वाची म्हणजे आणि धोक्याची घंटा ही भारत देशासाठी वाजली आहे असे आपण म्हणू शकता। नुकतेच वर्ल्ड वाईड हंगर इंडेक्स हा प्रकाशित झाला आहे, जागतिक भूकमरी इंडेक्स दरवर्षी हा प्रकाशित केला जातो। कन्सर्न वर्ल्ड वाईड आणि वेल हंगर वेलफेअर ह्या दोन संघटना दरवर्षी जागतिक भूकमरी इंडेक्स प्रकाशित करतो, परंतु या इंडेक्समध्ये महत्त्वाचा मुद्दा असा की यावेळेस भारत हा एकदम खालच्या स्थानावर येऊन पोहोचला आहे आणि ही एक धोक्याची घंटा भारतासाठी असू शकते आणि शकते आणि भविष्यात असू शकणार। आता जाणून घेऊया की हा इंडेक्स नेमका काय आहे। नमस्कार, मी निखिल प्रधान, पॉलिटिकल गॅनर्स यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो। या अहवालामध्ये भारत 119 देशांमधून 103 स्थानी आहे, म्हणजेच भारताला ही मोठी धोक्याची घंटा वाजली असे आपण म्हणू शकता। कारण माणसाचे 3 मूलभूत हक्क, अन्न, वस्त्र, निवारा, ज्या व्यक्तीकडे अन्नच नाही आहे तो वस्त्र आणि निवारा घेऊन काय करेल? आजही भारत देशामध्ये हजारो लोक भूकमरीने मरतात। आज पण आपण कित्येक वेळा पाहतो की फुटपाथ, कोणत्या झोपडपट्टी इलाक्यामध्ये भूकमरीची घटना ही रोज घडत असते आणि ही घटना खूप मोठी किंवा मोठ्या प्रमाणावर घडत असते। या अहवालामध्ये भारत 27.2 गुण घेऊन सिरियस श्रेणीमध्ये आहे, म्हणजे सिरियस श्रेणी म्हणजेच खूप मोठी धोक्याची घंटी। त्याच्या व्यतिरिक्त पाहायचे झाल्यास भारतापेक्षा लहान आणि गरीब देश कुठेतरी खूप समोर गेले आहे, परंतु आपला भारत 140 करोड लोकसंख्या असणारा भारत, या भारतामध्ये भूकमरीची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे। भारताचा सर्वात मोठा शत्रू पाकिस्तान 94 स्थानावर आहे, म्हणजेच पाकिस्तानची स्थिती भारतापेक्षा खूप चांगली आहे। परंतु ज्या प्रकारे आपल्याला प्रसार माध्यमे, वृत्तपत्रे यामध्ये दाखवले जाते की पाकिस्तान मिटणार, पाकिस्तान जास्त काळ राहणार नाही, पाकिस्तानमध्ये भूकमरी आहे, परंतु ग्लोबल हंगर इंडेक्सच्या नुसार पाकिस्तान हा भारतापेक्षा चांगल्या स्थितीत आहे आणि मजबूत स्थितीत आहे असे म्हणायला हरकत नाही। महाराष्ट्र एवढा, महाराष्ट्रापेक्षा कमी नेपाळ, बांगलादेश, इंडोनेशिया यासारखे देश भारतापेक्षा चांगल्या स्थितीत आहे। 119 देशांपैकी 13 देशाची स्थिती अत्यंत दयनीय आहे, त्यामध्ये अफगाणिस्तान, रवांडा, नायजेरिया यासारख्या देशांचा समावेश आहे। अफगाणिस्तानमध्ये गृहयुद्ध आहे, त्यामुळे तिथली परिस्थिती अत्यंत भयानक आहे। रवांडामध्ये पण तशाच प्रकारची स्थिती आहे। परंतु अहवालाच्या मते भारताची 14% लोकसंख्या भूकमरीने त्रस्त आहे। 14% म्हणजेच 19.6 करोड लोक भूकमरीने, म्हणजे ज्यांना रोज अन्न मिळत नाही ते 19.6 करोड लोक भूकमरीने त्रस्त आहे। हा आकडा खूप मोठा आहे, कारण एवढ्या लोकांना भारत देशामध्ये अन्न मिळत नसेल तर ही बाब कुठेतरी मला पटण्यासारखी नाही आहे। कारण भारत आज नाही म्हणता म्हणता अर्थव्यवस्थेच्या बाबतीत पुढे आहे, आर्थिक महाशक्तीच्या शर्यतीमध्ये आहे। ज्या देशामध्ये जे देश आर्थिक महाशक्तीच्या देशाच्या शर्यतीत आहे त्याच देशामध्ये अशी गंभीर परिस्थिती असेल तर खरीच भारत महासत्ता बनणार का? कारण भारताला अंतर्गत, भारत देशाला पहिले अंतर्गत जे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे लागणार, त्यानंतर बाकी जे महाअर्थव्यवस्था आहे याकडे भारत देशामध्ये लहान मुलांमध्ये स्टनिंग रेट म्हणजेच वयानुसार उंचीचा जो क्रम आहे तो 37.2 एवढा आहे,
म्हणजेच हा जो क्रम आहे तो खूप मोठा आहे. याच्या व्यतिरिक्त पाहिल्यात झाल्यास नेपाळ, बांगलादेश, पाकिस्तान यामधला जो लहान मुलांमध्ये स्टनिंग रेट आहे तो खूप चांगला आहे. आणि हे एक भारतासाठी कुठेतरी एक धोक्याची घंटी म्हणू शकतो, कारण भारतामध्ये अगोदरच लहान मुलांमध्ये कुपोषण असे बरेचसे प्रॉब्लेम आहेत, आणि भूकमरी, स्टनिंग रेट, त्यानंतर अदर प्रॉब्लेम भारत देशामध्ये खूप आहे. आणि भारताला हे प्रॉब्लेम रिकवर करण्यासाठी काही ना काही उपाययोजना, ते पण राष्ट्रीय लेवलवर उपाययोजना करणे अत्यंत रिपोर्टच्या मते खूप देशामध्ये भूकमरीमध्ये सुधारणा झाली आहे आणि बाकी अन्य देशामध्ये ही परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. GIH म्हणजेच ग्लोबल हंगर इंडेक्स मध्ये 0 ते 100 पर्यंत अशा 5 श्रेण्या विभागल्या आहेत. त्या श्रेण्या कोणत्या आहेत ते आपण पाहूया. सर्वात पहिली श्रेणी लो, म्हणजेच 9 पेक्षा कमी गुण असलेली पहिली श्रेणी लो श्रेणी. दुसरी श्रेणी मॉडरेट, 10 ते 19.9 पर्यंत ज्या देशांना गुण मिळतात ते मॉडरेट श्रेणीमध्ये मोडल्या जाते. त्यानंतरची तिसरी श्रेणी सिरियस श्रेणी, 20 ते 34.9 गुण असलेल्या श्रेणीमध्ये देश मोडल्या जातात, आणि याच सिरियस श्रेणीमध्ये भारत मोडला जातो. चौथी श्रेणी आहे अलार्मिंग श्रेणी, 35 ते 49.9 ज्या देशांना गुण मिळाले ते या श्रेणीमध्ये मोडले जाते. आणि सर्वात शेवटली आणि सर्वात घातक श्रेणी म्हणजे एक्स्ट्रामली अलार्मिंग, 50 पेक्षा जास्त गुण असलेल्या श्रेणी. या 50 पेक्षा जास्त गुण असलेल्या श्रेणीमध्ये अफगाणिस्तान, रवांडा, नायजेरिया यासारखे देश मोडल्या जाते. मागील वर्षीच्या ग्लोबल हंगर इंडेक्स रिपोर्टमध्ये भारत 117 देशांमधून 102 व्या स्थानी होता. म्हणजेच भारत मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये ग्लोबल हंगर इंडेक्सच्या बाबतीत भारताची सुधारणा चांगली होती, परंतु या वर्षीच्या ग्लोबल हंगर इंडेक्सच्या नुसार भारताची स्थिती अत्यंत बिकट परिस्थिती झाली आहे. 2018 मध्ये पाहायच्या झाल्यास भारत 117 देशांमधून 103 व्या क्रमांकावर, 2014 अहवालानुसार भारत जागतिक भूकपरी सूचीमध्ये 95 व्या स्थानी होता, आणि आज 2020 मध्ये भारत 103 व्या स्थानी पोहोचला आहे. म्हणजेच भारताची किती मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे भूकमरीची हे आपल्याला या अहवालामध्ये पाहायला मिळते. आणि कुठेतरी आपल्याला किंवा राज्य सरकार, केंद्र सरकार यांना तातडीच्या उपाययोजना करणे अत्यंत गरजेचे आहे. आणि आपले पण काम आहे की आपल्या घराशेजारी कोणी भिकारी किंवा कोणी अन्य बसला असेल तर त्यांना निवारा दिल्यापेक्षा प्रथम त्यांना अन्न द्या. म्हणजेच भारत जो आज 103 व्या स्थानी आहे त्याची घसरण कुठेतरी होईल. आणि दररोज हॉटेल्स, रेस्टॉरंटमध्ये अन्न खूप मोठ्या प्रमाणात वाया जाते. ते अन्न आपण साठवून ज्या गरजू व्यक्तींना दिल्यास त्यांची पण भूक जाऊ जाते, आणि आपला जो इंडेक्स आहे ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये त्याची आपली इंडेक्सची कुठेतरी घसरण होईल. आणि मित्रांनो, मला शेवटी व्हिडिओच्या शेवटी एकच सांगायचं आहे की आपल्या आजूबाजू कोणी दिसत असेल का भुकेला आहे, त्यांना तुम्ही तुमच्या घरामधील 1 पोळी शिल्लक राहत असेल तर ते तुम्ही 1 पोळी त्यांना द्या, जेणेकरून हा 2021 मध्ये येणाऱ्या अहवालामध्ये कुठेतरी घसरण पाहायला मिळेल. हे कर्तव्य केंद्र सरकारचे नाही, राज्य सरकारचे नाही, ते कर्तव्य आपले सुद्धा आहे. म्हणून माझा एक तुम्हाला तुमच्या दिवसातला 2 मिनिटाचा टाइम काढून तुम्ही एका भुकेल्याला अन्न द्या, म्हणजे जेणेकरून त्याची पण भूक मिटेल आणि आपला देश पण प्रगतीकडे जाईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही नक्की सांगा, आणि आपले पॉलिटिकल ज्ञानबाजी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.